नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटेकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या माध्यमातून आपण कोकणातील युवा व्यावसायिक यांना आम्ही समोर घेऊन येत असतो। त्यांच्या व्यवसायाला आम्ही एक पाठिंबा देत असतो आणि जगासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो। तर सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात अशाच आपण एका व्यावसायिकाला भेटणार आहोत, स्मित धुमाळ। स्मित धुमाळ याचं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड मुंबई येथे गॅरेज आहे, पण त्याने स्वतःचं तिथे गॅरेज चालू केलं आहे। परंतु गावची त्याला ओढ असल्यामुळे त्याचा छोटा भाऊ आहे, त्याला इकडे गावी शिरगाव देवगडमध्ये दुकान एक शॉप खोलून दिलेलं आहे। तर गाड्यांचे सर्व पार्ट्स, ऑइल वगैरे हे सर्व जे मेंटेनन्सचे पार्ट्स असतात तर ते त्याच्या दुकानामध्ये मिळतात। तर मित्रांनो, आजच्या भागात आपण त्याच्या या पूर्ण प्रवासाविषयी माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्या दुकानाविषयी देखील माहिती घेणार आहोत। आपल्याकडे असा प्रॉब्लेम आहे की गावी आल्यावर आपल्याला बहुतेक म्हणजे आपण ज्या गाड्या घेऊन येतो तर त्याचा इन केस काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला पार्ट्स वगैरे मिळत नाही, तर आपल्याला त्यासाठी कोल्हापूर, कणकवली अशा ठिकाणी वगैरे जावं लागतं। तर स्मितने शिरगावमध्ये दुकान खोलल्यापासून जे देवगडपासूनचे पूर्ण सगळे ग्राहक आहेत तर त्यांना एक सोयीस्कर असा एक ऑप्शन झालेला आहे, कारण त्यांना कणकवली किंवा कोल्हापूर वगैरे या ठिकाणी जाण्यासाठी पेट्रोल वगैरे डिझेल खर्च करावं लागत नाही, प्लस त्यांचा वेळ पण वाचतो। त्याचसोबत तिकडे ज्या किमतीला हे सर्व पार्ट्स मटेरियल मिळतं तर तेच या ठिकाणी त्यांनी पार्ट्स ठेवलेले आहेत। त्याचसोबत कंपनीचे चांगले ब्रँडेड कंपनींचे पार्ट्स वगैरे तो ठेवतो। तर आपण त्याच्या या दुकानाविषयी या भागामध्ये माहिती घेणार आहोत, तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि असेच कोकणातील जे युवा व्यावसायिक वगैरे आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्याच्या व्यवसायाला पाठिंबा मिळेल आणि जास्तीत जास्त तरुण हे कोकणात स्वतःच्या गावामध्ये थांबून कोकणचा खऱ्या अर्थाने विकास करतील। आणि मित्रांनो, आपण याच प्रकारचे व्हिडिओ यापुढेही घेऊन येणार आहोत, तर त्यासाठी सुवर्ण कोकण ब्लॉग हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा। त्याचबरोबर आम्हाला फेसबुक आणि इंस्टाला देखील फॉलो करायला विसरू नका, तर तिकडे देखील आम्ही हे व्हिडिओ पोस्ट करत असतो, तर त्या ठिकाणी देखील फॉलो करा। मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे स्मित आणि त्याचा भाऊ, नाव कसं तुझं? श्लोक। तर स्मित आणि श्लोक हे दोघंजण मिळून हे दुकान चालवत आहेत। तर आपण आता स्मितकडून या सर्व त्याच्या दुकानाची माहिती घेऊया। स्मित, सुवर्ण कोकण ब्लॉग चॅनलवर तुझं खूप खूप स्वागत आहे। तुमचंही। तर मला सांग, हे दुकान तू किती महिन्यापासून चालवतोयस? या दुकानाचं ओपनिंग झालं डिसेंबरमध्ये। ओके, मग तेव्हापासून आता हे शॉप चालू आहे। मग आता ह्याला रिस्पॉन्स कोणत्या प्रकारे आहे? रिस्पॉन्स आहे, बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे। बऱ्यापैकी आहे। मी या फील्डमध्ये असल्यामुळे सगळे मेकॅनिक माझे मित्र। बरोबर, हां, त्यामुळे आहे रिस्पॉन्स चांगला आहे। बरोबर। स्मित स्वतः एक मेकॅनिक आहे आणि त्याचं गॅरेज जोगेश्वरीला आहे, म्हणजे आपलं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आहे, त्या लिंक रोडलाच आहे। तर तुम्ही एकदा नक्की तिथे भेट द्या जर मुंबईत तुमच्या गाडीचा काय प्रॉब्लेम असेल तर। स्मित, मला सांग, आता बाकीचे सर्वजण आहेत ना ते मुंबईला वगैरे जॉबसाठी वगैरे जातात, तर तू असं म्हणजे का केलंस की इथे तुला गावात शॉप चालू करावं असं का वाटलं? आपल्या गावात शॉप चालू करायला काय आहे, आपल्या गावात पार्ट्स मिळत नाहीत। बरोबर, कणकवलीला जातात, हां, कोल्हापूरला जातात, सगळे लोकांची हे होऊन जाते, म्हणजे धावपळ होते, भयंकर खूप होते। हो, तर मी दिवसाच्या कामाला 4 दिवस लागतात। 4 दिवस लागतात पार्ट्समुळे फक्त। होय होय होय। एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते की आमच्या शिरगावमध्ये जर काही गाडीचं काम वगैरे करायचं असेल ना तर आम्हाला कोल्हापूर, कणकवली, देवगडमध्ये तर मोस्टली मिळतच नाही, म्हणजे क्वचित मिळतात, पण कणकवली किंवा कोल्हापूर तर हा एक असा सेंटर पॉईंट आहे। म्हणजे देवगडपासूनचे जे सर्व मेकॅनिक किंवा जर गाड्यांचा काही इश्यू असेल तर तुम्ही शिरगावला या शॉपला नक्की भेट द्या। आरती ऑटोमोबाईल्स ना, आरती ऑटोमोबाईल्स हे शिरगावला ग्रामपंचायतीच्या पुढे शॉप आहे, लोके भवन या बिल्डिंगमध्ये। स्मित, मला सांग, आता तुझ्याकडे कोणकोणते पार्ट्स इथे अवेलेबल आहेत? सगळे जे मोस्ट ऑफ रेग्युलर लागतात सर्व्हिसिंगसाठी, ऑइल फिल्टर, एअर फिल्टर, मोस्ट ऑफ स्पार्क प्लग, ब्रेक पॅड, ओके, तर सगळ्या कॉमन गाड्यांचे आहेत। बरोबर, जे नसतील अवेलेबल ते एका दिवसात अवेलेबल होतात, एका दिवसात अवेलेबल होतात। पण आता प्राइस रेंज म्हणजे आता जर एखादी व्यक्ती कणकवली किंवा कोल्हापूरला जर एखादा पार्ट घ्यायला गेली तर तिकडची किंमत आणि इकडची किंमत यामध्ये काय फरक आहे साधारण? त्याच्यामध्ये आणि कणकवलीपेक्षा तर कमी लेस रेटनेच विकतो आम्ही। बरोबर, कारण की मुंबईला मी घेतो जास्त
म्हणजे क्वांटिटी जास्त घेतो, बरोबर, डिस्काउंट जास्त मिळतो, बरोबर, तर मी डिस्काउंट जास्तच देतो. ओके. एवढं मला अवेलेबल शक्य आहे तेवढं डिस्काउंट मध्ये भेटतात. आणि असे माझ्या मते मोजकेच फक्त शॉप आहेत आणि त्यातलं तुझं एक आहे की इकडे सर्व प्रकारचे पार्ट्स मिळतात. आणि श्लोक काय करतोय? लोक होता मुंबईला जॉबला. हा, मुंबईला असं झालंय, जॉब लॉकडाऊन मध्ये सगळ्यांचे जॉब गेले, बरोबर, आता हालत बेकार आहे सगळ्यांची. हो, तर मग काय स्वतःचं काहीतरी करायचं. हा, इथे आपण स्वतःचं हे केलेलं आहे. आपण आता स्मिथच्या शॉपमध्ये इकडे कोणकोणते प्रोडक्ट्स म्हणजे कोणकोणते काय बोलतो आपण पार्ट्स अवेलेबल आहेत त्याची आपण आता माहिती घेऊया. तर स्मिथ सांग आता तुझ्याकडे काय काय अवेलेबल आहे ते. हे आहे इंजिन ऑइल. ओके. मोबिल कंपनी, वर्ल्ड वाईड कंपनी आहे मोबिल. हां, मोबिल. एक कच्चं तेल येतं, कच्चं ऑइल. हां, ते फक्त या दोनच कंपन्या म्हणतात. एक ही एक एक्झॉन मोबिल आणि एक शेल. त्यापैकी ही एक कंपनी. हां, म्हणजे तो एकदम टॉप क्वालिटीमध्ये, म्हणजे असं नाही की क्वालिटीच आहे, बरोबर, रेटच्या बाबतीत पण खूप कमी आहे. म्हणजे कमी रेटमध्ये चांगली क्वालिटी आहे, हे या कंपनीचं वैशिष्ट्य. बरोबर. आणि हे काय आहे? हे हेडलाईट कटआउट आहे. ही पण जापान कंपनी आहे, रूट. हां, कुठले रूट? ओके, रूट. हे सगळे लाईटचे बल्ब, हां, हे सगळे ओरिजिनल गाड्यांमध्ये रूट्सचे येतात, बरोबर. हे आहे हेडलाईट कटआउट. हां, आणि हे म्हणजे रेग्युलरली लागणारं असतं, सगळे रेग्युलर पार्ट्स आहेत, बरोबर. हे आता आहे Hyundai ऑइल फिल्टर, Hyundai कंपनीचे. ओके. हां, हे तर मोठं ओरिजिनलच लोक वापरतात. हां, आणखी ओरिजिनलमध्ये जी क्वालिटी असते ती वेगळी असते, बरोबर. हो, हे सगळे ओरिजिनल पार्ट्स आहेत आपल्याकडे. Hyundai, टाटा आहे, हां, मारुती तर रेग्युलर म्हणजे कॉमन आहे. मारुतीमध्ये सगळी रेंज आहे, बरोबर. फिल्टर पासून सस्पेन्शन पार्ट्स वगैरे, ब्रेक सर्व्हिस सगळं आहे, सर्व आहे. कारण तू स्वतः मेकॅनिकल असल्यामुळे तुला हे सर्व म्हणजे क्वालिटी माहिती असते, काय असते आपल्याला सगळं माहिती, सगळं माहिती आहे, बरोबर. आणि अजून कोणते? हां, सगळे आहे आपल्याकडे पार्ट्स. महिंद्रा आता हे सगळे ऑइल फिल्टर, हां, बेरिंग वगैरे सगळं. हां, डिझेल फिल्टर आहे, डिझेल फिल्टर. हां, आणि हे काय आहे? हे किट आहे टाटावाल्यांनी, हे नॅनोचं किट आहे. हां, म्हणजे याच्यात ऑइल फिल्टर आणि फ्यूल फिल्टर, हां, हे दोन्ही आहे, बरोबर. पण आता मोस्टली इकडे आपल्या गावाकडे कोणत्या गाड्यांचे जास्त पार्ट विकले जातात? मारुती आहे, मारुती सुझुकी जास्त आहे, मारुती सेल, बरोबर. त्यामुळे तुझ्याकडे महिंद्रा पिकअप, हां, बुलेरो आहेत. ओके. आणि या दोन गाड्यांचं म्हणजे जास्त मेंटेनन्स सामान कधीही अवेलेबल होऊ शकतं. तर इकडे अजून इतर देखील पार्ट्स आहेत. हे पण ह्याचाच स्टेअरिंगचे. आता हे ओरिजिनल कंपनी तुम्ही घ्यायला जाणार, ही राणे कंपनी हीच मॅन्युफॅक्चरिंग करते. तर आता ते काही शक्य होत नाही, की MRP जास्त असते तुम्ही, बरोबर. याची आहे 2000च्या आसपास. हां, ओरिजिनलची असेल नाही बोलत 4500, बरोबर. लोक नाही एवढे म्हणजे अफोर्ड करू शकत नाही. हां, त्यामुळे. आणि ते आपल्याला मारुती सुझुकीचे जेन्युइन पार्ट्स म्हणजे जे शोरूम मध्ये वगैरे शोरूम मध्ये मिळणार तुम्हाला तेच पार्ट्स इथे, बरोबर. आणि हे काय? हे मोबिल सेम मोबिल ग्रीस, म्हणजे तो मोबिल कंपनीचे ग्रीस आहे. स्टॉक जास्त आहे आपल्याकडे. हां, असं मॅक मध्ये पण आहे. हां, मॅक मध्ये फक्त ते रिक्षासाठी जास्त स्पेशल ठेवलंय, बरोबर. रिक्षामध्ये टाकतात मॅक्सचं. हां, काय मोबिल कंपनी जास्त रिक्षाचा वगैरे लक्ष नाही देत, कारण बरोबर, रेंजच वेगळी आहे, वर्ल्ड वाईड रेंज असल्यामुळे. त्यांच्यामध्ये नाही, फक्त मॅक त्यातल्या त्यात BPCLची प्रोडक्ट आहे, BPCL भारत पेट्रोलियम, बरोबर. तर ते मॅक्सचं प्रोडक्ट आहे आपल्याकडे अजून. हां, ते रिक्षासाठी टुची ऑइल. ओके. अजून तर ह्याच्यामध्ये मारुती सुझुकीमध्ये सगळे पार्ट्स अवेलेबल आहेत. आणि अजून जर आता पाहिजे असतील तर आपण मागवून देऊ शकतो. ऑर्डर म्हणजे मोस्ट ऑफ ऑर्डरच देऊन, जे मोठे पार्ट्स आहेत हां, ते काय 6-6 महिने 7-7 महिने असेच राहतात, बरोबर. हो, फ्रेश माल दिलेला चांगला. आम्ही ऑर्डर करूनच मागवतो, ते एका दिवसात येतो, त्याला काय नाही. होय होय होय. आणि तुझा नंबर सांग, म्हणजे जर कोणाला पार्ट्स म्हणजे कोणाची गाडीचं समजा कुठे बंद पडली तर तुझा नंबर सांग, मग त्यांना पार्ट्स पाहिजे असतील तर.
700493339. ओके. तर मित्रांनो या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पार्ट्स मिळून जातील किंवा अवेलेबिलिटी असेल तर तुम्ही पण चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिरगाव टू देवगड हा जो पट्टा आहे ना, नांदगावपर्यंत, नांदगाववाल्यांना तरळे वगैरे जाऊ शकता, पण हे आतले सर्व गाव आहेत, फणसगाव वगैरेनी, वळिवंडे, अगदी आपण आचऱ्यापर्यंत त्यांना, हां, तर त्यांना शिरगाव हे पार्ट्स अवेलेबल. आता मला पार्ट्स पाहिजे असतात तेव्हा मी फिरलो आहे. बरोबर. हां, मला माहिती आहे. आणि तुम्ही मेकॅनिकलचं काम म्हणजे किती वर्षापासून करतो? मी मेकॅनिक नाही ना बोललं तरी मला या फील्डमध्ये झाले 12-13 वर्ष झाली. 12-13 वर्ष झाली. शाळेत असल्यापासून हे काम करतो, कारण मला या कामाची आवड आहे. ओके. आता तुझा जोगेश्वरीचा जरा ॲड्रेस दे ना, म्हणजे मित्रांनो जोगेश्वरी विक्रोळी जो लिंक रोड आहे, हां, म्हणजे पवई साईडला जाताना तिथे आपलं गॅरेज आहे 4 व्हीलरचं. आणि त्या ठिकाणी कोणकोणती कामं केली जातात? मी सगळी कामं करतो. हां, एक काम असं नाही की नाही करत. बरोबर. एसीचं काम करतो, इलेक्ट्रिकल. माझ्याकडे स्वतःकडे स्कॅनर आहे. 2 स्कॅनर आहेत माझ्याकडे. दोन्ही मी स्कॅनिंग वगैरे ती सगळी कामं करतो. मेकॅनिकलचं काम होतं. बरोबर. डेंटिंग पेंटिंग सगळी कामं होतात. डेंटिंग पेंटिंगची पण होतात. ओके. आणि आता नवीन ज्या BS6 गाड्या आल्यात ना, मग त्यांच्यासाठीची काय वेगळी म्हणजे पद्धत आहे का? BS6 गाड्या पूर्ण म्हणजे कम्प्युटराइज काहीतरी? हां, मग त्यांची पण कामं तुम्ही करताय का? गाडी बंद पडली, हां, नाही चालू करू शकत. विदाउट स्कॅनर नाही गाडी चालू करू. मग तो तुमच्याकडे स्कॅनर आहे? आमच्याकडे आहे स्कॅनर. ओके मंडळी, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की BS6 नवीन ज्या गाड्या आल्या आहेत तर त्यांचं देखील काय प्रॉब्लेम असेल तर तो देखील तुम्ही स्मिथच्या शॉपमध्ये म्हणजे त्या गॅरेजमध्ये जाऊन तिथे सॉल्व करू शकता. तर एकदा नक्की भेट द्या या शिरगावच्या शॉपला देखील आणि मुंबईतील जे लिंक रोडला गॅरेज आहे तिकडे. स्मिथ, खूप खूप धन्यवाद. आधी सर्वप्रथम म्हणजे तू मुंबईत देखील जॉब करून म्हणजे स्वतःचं गॅरेज चालवून तू इकडे देखील शॉप चालवतोय. शक्यतो एवढी मेहनत कोण घेत नाही. आणि श्लोक, तुझे पण खूप खूप आभार, कारण श्लोक जॉब न करता इकडे भावाला मदत करतो. हे जे पूर्ण दुकान आहे तर हे श्लोक आणि स्मिथ हे दोघंजणं चालवतात आणि सोबत त्यांचे वडील देखील आहेत, तर ते देखील यांना या कामामध्ये मदत करत आहेत. तर तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुवर्ण कोकण ब्लॉगकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.